नमस्कार, स्वागत आहे आपले मी अँड माय मदर किचन मध्ये। आज आपण मँगो फ्रुटीची रेसिपी बघणार आहे। अगदी बाजारात मिळते तशी आणि त्यात चवीची फ्रुटी म्हटली की लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते। चला तर मग सुरुवात करू आजच्या रेसिपीला। सर्वात आधी फ्रुटी बनविण्यासाठी 2 पिकलेले आंबे घेतले आहे। हे मी बदाम आंबे घेतले आहे। कोणतेही आंबे वापरले तरी काही हरकत नाही, जे बाजारामध्ये अवेलेबल असतील ते आंबे तुम्ही वापरू शकता। आणि एक कच्ची कैरी सुद्धा घेतलेली आहे। हे जे पिकलेले आंबे आहे त्यावरची साल काढून घ्यायची। ही फ्रुटी बाजारात जशी चव असते तशीच घरी बनते। उन्हाळ्यामध्ये लहान मुलांना घरी तुम्ही दुपारच्या वेळेत अशी फ्रुटी बनवून देऊ शकता आणि घरी बनवल्यामुळे ती हेल्दी सुद्धा राहते। इथे आपण 2 आंब्यांची साल काढून घेतली आहे। ही कच्ची कैरी आहे, त्याचे सुद्धा आपण अशा पद्धतीने साल काढून घेणार आहे। 2 आंब्यांच्या आणि कैरीच्या आपल्याला लहान लहान फोडी करून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपण आंब्याच्या फोडी करून घेतले आहे। आता आपण कैरीच्या फोडी करून घेऊ। अशा प्रकारे आपण कैरीच्या सुद्धा फोडी केलेले आहे। मिक्सरच्या भांड्यामध्ये कैरीच्या फोडी टाकून स्मूथ असे ग्राइंड करायचे। कैरीचे स्मूथ असे मिश्रण तयार झाले आहे। आंब्याच्या फोडी सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छानपैकी स्मूथ ग्राइंड करून घेऊया। एक वेळेस आपण हे ग्राइंड करून घेतले आहे। यामध्ये आपण थोडे पाणी टाकून पुन्हा एकदा ग्राइंड करून घेऊ। बघा, अशी स्मूथ कन्सिस्टन्सी असली पाहिजे। गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आपण जे आंब्याचे स्मूथ असे मिश्रण तयार केले ते टाकत आहे। मिश्रण हे स्मूथच असायला हवे, त्यामध्ये फोडी राहायला नको। कैरीचे जे मिश्रण आहे ते सुद्धा आपण यामध्ये टाकत आहे। 2 मिश्रण आता आपण छानपैकी मिक्स करून घेऊ। गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला मिश्रण शिजू द्यायचे आहे। यामध्ये आपण 1 कप साखर टाकत आहे। तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर वापरायची। साखर मिश्रणामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करायची। यात आपण 1/2 टीस्पून ऑरेंज फूड लिक्विड कलर सुद्धा टाकत आहे। हा पूर्णपणे ऑप्शनल आहे। खूप छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे। गॅसवरती मिश्रण 15 ते 20 मिनिट शिजू द्यायचे। दिसतच आहे खूप छान असे मिश्रण शिजत आहे। कलर सुद्धा खूप छान आलेला आहे। मिश्रण थंड होण्यासाठी आता आपण खाली उतरवून घेऊ। असे हलवून नॉर्मल टेम्परेचरवरती आपल्याला मिश्रण थंड करायचे आहे। मिश्रण थंड झालेले आहे, ते आता आपण गाळणीच्या मदतीने गाळून घेऊ। फ्रुटीला जी आंबट चव असते ती कैरीमुळे येत असते आणि गोड चव पिकलेल्या आंब्यामुळे। अशा प्रकारे आपण पूर्ण मिश्रण गाळून घेतले आहे। फ्रुटीची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट होण्यासाठी आपल्याला यामध्ये 1 कप पाणी टाकायचे आहे। पाणी आणि मिश्रण छान असे मिक्स करून घ्यायचे। तुम्ही बघू शकता फ्रुटीला छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे। ग्लासमध्ये फ्रुटी आपण टाकत आहे। ग्लासमध्ये तुम्ही आईस क्यूब सुद्धा टाकू शकता। हे फ्रुटीने फुल भरलेले ग्लास तुम्ही 2-3 तास फ्रीजमध्ये ठेवून थंड फ्रुटीचा आस्वाद घेऊ शकता। अशा प्रकारे आपली घरगुती मँगो फ्रुटी बनवून तयार आहे। दिसायला सुद्धा खूप भन्नाट दिसत आहे आणि चवीला सुद्धा खूप चविष्ट। ह्या उन्हाळ्यामध्ये फ्रुटी तुम्ही नक्की तयार करून बघा। तुम्ही जर मी जे प्रमाण सांगितले आहे त्याप्रमाणे जर फ्रुटी तयार केली तर बाजारात मिळते तशी फ्रुटी तुमची घरी तयार होईल। झटपट अशी ही मँगो फ्रुटी आहे। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नातेवाईकांपर्यंत शेअर करायला विसरू नका। आणि चॅनलवरती प्रथमच असाल तर लाईक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका। त्या शेजारील बेल आयकॉनलाही नक्की प्रेस करा, त्यामुळे मी जे नवनवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल। पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।